केळी बागायतदार बंधूंनो नमस्कार। आज आपण बघणार आहोत की एल निनोच्या इफेक्टमुळे पाऊसमान कमी झालेला आहे। आपण बघतो आहे की प्रचंड मोठी दडी पावसाने मारलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये केळीच्या बागांचं व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे, याचा काय परिणाम केळीच्या बागावरती होताना दिसतो आहे, हेही सविस्तररित्या आपण बघणार आहोत। ज्या वेळेस आपण एल निनोबद्दल बोलतो त्यावेळेस आपल्याला हा मुद्दा पण थोडक्यात समजून घेतला पाहिजे। ज्या प्रशांत महासागरामध्ये मोसमी वाऱ्यांची निर्मिती होते आणि ते बाष्पती ढग भारतावरती वाहून आणल्या जातात आणि त्या वेळेला मागचं जर आपण वर्षभराचं उदाहरण घेतलं तर पॅसिफिक समुद्रामध्ये तापमान खूप वाढलं आणि तापमान वाढल्यामुळे त्या ठिकाणून वाहून येणारे बाष्प त्याच ठिकाणी पडायला लागले आणि म्हणून या स्थितीला एल निनोची अवस्था असं म्हटलं जातं आणि एल निनो स्ट्रॉंग आहे असं म्हटलं जातं। परंतु त्याचा इम्पॅक्ट आपल्याला केळी बागायतावरती होताना दिसतो आहे। पाऊस आपल्याकडे कमी आहे। अशा परिस्थितीमध्ये बागांचं व्यवस्थापन काय केलं पाहिजे हा महत्त्वाचा मुद्दा आहे। आपण जर का बघितलं तर संपूर्ण जगभरामध्ये केळीची शेती ज्या ठिकाणी 2000 mm पेक्षा जास्त पाऊस आहे अशाच ठिकाणी केळीची शेती केल्या जाते। याचा अर्थ असा आहे की केळी बागायताला पावसाळ्याचं जे वातावरण आहे हे मानवणारं आहे आणि म्हणून आपण बघतोय मार्च एप्रिल मे जूनच्या लागवडी आपण पाहतो आहे आणि लागवडीमध्ये आपण बघत असाल तर बागा अशा फ्रेश दिसत नाही आहे, बागा निस्तेज दिसत आहे। त्याचं प्रमुख कारण आहे पाऊस कमी आहे। परंतु त्यामुळे काय परिणाम होतोय, मुळाच्या कक्षेमध्ये जे काय क्षार साचलेले असतात, आपल्याकडे मॅक्सिमम जमिनी ह्या 8च्या वरच्या पीएचच्या आहे आणि म्हणून पाऊस सगळ्यात पहिला मुळाच्या कक्षेतलं वातावरण शुद्ध करतो, चांगलं करतो। क्षारांचा निचरा पावसामुळे होतो आणि बागेच्या मुळांचा विकास चांगला होऊन बाग वाढीला लागते। दुसरं काय होतं की खूप चांगल्या प्रकारामध्ये ओल निर्माण होते। सगळ्या बागा आता आपण जैन टिश्यू कल्चरच्या सगळ्याच केळी जवळपास गादी वाफ्यावरती लागलेल्या आहेत आणि म्हणून गादी वाफ्यामध्ये वापसा स्थिती निर्माण होते, ओलावा चांगला निर्माण होतो, मुळांचा विकास चांगला होतो आणि बागेची वाढ खूप छान होते। परंतु आज जर आपण बघितलं तर काही विपरीत परिस्थिती या ठिकाणी आहे। पाऊस नाही आहे, मुळाच्या कक्षेमध्ये योग्य प्रकारे ओल निर्माण झालेली नाही आहे आणि दररोज ढगाळ वातावरण आहे। याचा अर्थ असा आहे की सूर्यप्रकाशसुद्धा उपलब्ध नाही आहे। फोटोसिंथेसिस चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आणि झाडाची ग्रोथ चांगली होण्यासाठी तेवढा सूर्यप्रकाशसुद्धा उपलब्ध नाही आहे। अशा पर्जन्य छायेच्या प्रदेशाप्रमाणे आज जळगाव जिल्ह्याची आणि केळी बागायतदाराच्या एकंदरीत ही वातावरणाची निर्मिती अशा पद्धतीने झालेली आपल्याला दिसते आहे। आणि मग अशा परिस्थितीमध्ये ज्या बागा आज उभ्या आहे, मार्चच्या लागवडी आहे, एप्रिलच्या लागवडी आहे, मेच्या लागवडी आहे, जूनच्या लागवडी आहे, जुलैच्या लागवडी आहे, या बागांचं व्यवस्थापन कशा पद्धतीने आपण केलं पाहिजे। खरं जर आपण बघितलं तर जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी हे केळीच्या बागेसाठी अत्यंत पोषक असे महिने आहेत। दुसरी जर गोष्ट आपण बघितली तर सकाळचं तापमान हे 26 डिग्री आहे तर दुपारचं तापमान हे 34, 35, 32 डिग्री आहे। याचा अर्थ असा आहे की बागेच्या वाढीसाठी तापमान जे आहे, वातावरण जे आहे हे पोषक आहे, परंतु पावसाची कमी आहे आणि म्हणून अशा तापमानामध्ये बागेची वाढ खूप चांगली होते, अन्नघटकाची उपलब्धता चांगली होते, अन्नघटक घेण्याचं प्रमाण वाढतं आणि म्हणून आपल्याला व्यवस्थापन चांगलं करणं गरजेचं आहे। मग पहिली स्टेप यामध्ये काय आहे तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की बागेला आपण एकच लॅटरल असेल तर या दुष्काळी परिस्थितीमध्ये इमिजिएट दुसरी लॅटरल आपण टाकून घ्यावी। जैन ॲक्युरा ठिबक सिंचन असेल किंवा टर्बो एक्सेल असेल, जी कुठली ड्रिप सिस्टम आपल्याला जैनची टाकायची ती आपण टाकली पाहिजे। बागेच्या झाडाच्या दोन्ही बाजूला ओल निर्माण केली पाहिजे, जी नैसर्गिक पावसाने या महिन्यामध्ये तयार होत असते, परंतु आता आपल्याला ती आर्टिफिशियली ठिबक सिंचनाच्या माध्यमातून करून घ्यावी लागणार आहे। दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आता बाग वाढीच्या अवस्थेमध्ये आहे आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी आपल्याला आता मल्चिंग टाकायची वेळ असेल
त्या बागांना त्वरित आपण मल्चिंग टाकून घेतलं पाहिजे, म्हणजे मुळाची कक्षा उबदार राहील, तणं वाढणार नाही, ओल टिकून राहील, बागेची वाढ चांगली होईल. दुसरा महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मुळाच्या कक्षेमधला ओल निर्माण करणे, मुळाची कक्षा विस्तृत करणे आणि मुळाच्या कक्षेमध्ये अन्नद्रव्य उपलब्ध असणे, या दोन गोष्टी या वेळेला अत्यंत महत्त्वाच्या आहे. कारण बाग आता कायिक वाढीच्या अवस्थेतने जाते आहे. बागेची आता वाढीची अवस्था आहे. बागेला आता भरपूर पाणी आणि भरपूर खायला पाहिजे. अन्न घटकाची गरज आता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. जर आता आपलं या बागेचं अन्न घटकाचं व्यवस्थापन जर का चुकलं तर निश्चितपणाने या दुष्काळी परिस्थितीमध्ये बागा मागे पडतील. परंतु असं जरी असलं तरी आपल्याला हताश होण्याचं कारण नाही, कारण आपण सगळीच केळीची शेती ही ठिबक सिंचनावर करतो, आपण मोठ्या प्रमाणामध्ये फर्टिगेशन करतो. त्यामुळे आपल्याला बागांची वाढ चांगली करून घेणं ही आपल्या हातामध्ये आहे आणि ते सहज करणं शक्य आहे. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे की त्वरित, जर आता पाऊस नाही आहे, दुष्काळी परिस्थिती आहे, बागा निस्तेज दिसत आहे, बागांची वाढ समाधानकारक नाही आहे, अशा परिस्थितीमध्ये नियमित फर्टिगेशन करणं अत्यंत गरजेचं आहे. बागा आता काही बागा बाल्यावस्थामध्ये आहे तर काही बागा ह्या वाढीच्या अवस्थेमध्ये लागलेल्या आहे, म्हणजे 2 महिन्यापेक्षा जास्त आहे. मार्च एप्रिल मेच्या बागांचं वय आता 2 महिन्यापेक्षा जास्त आहे. त्याच बागा खऱ्या अर्थाने निस्तेज आहे. जून एंडिंगच्या किंवा जुलैच्या बागा फ्रेश आहेत आणि म्हणून फर्टिगेशन हे नियमित करणं गरजेचं आहे. आत्ताच्या घडीला आपल्याला बागेला साधारणपणे 5 ते 6 किलो युरिया, 2 किलो 1261 किंवा 2 किलो 05234, 6 ते 6.5 किलो पांढरं पोटॅश किंवा 5 किलो 0050, 1 किलो मॅग्नेशियम सल्फेट प्रति हजारी दर चौथ्या दिवशी या बागांना आता इमिजिएट सुरू करणं गरजेचं आहे. नियमित चौथ्या दिवशी अन्नघटक देणं गरजेचं आहे. त्याचं कारण आपण लक्षामध्ये घ्या की तापमान सोयीचं आहे आणि म्हणून आपल्याला त्याचा फायदा घेता आला पाहिजे. कारण कायिक वाढीच्या अवस्थेमध्ये 26 आणि 32-34 डिग्रीचं तापमान असणं ही अत्यंत पोषक वातावरण आहे असं आपण त्याला म्हणू शकू आणि म्हणून फर्टिगेशन नियमित असणं गरजेचं आहे. सोबत आपण 1261 किंवा 05234च्या ऐवजी 700 ग्राम फॉस्फरिक ॲसिड घेऊ शकता. मुळाच्या कक्षेतला pH कमी करू शकता, जेणेकरून अन्न घटकाची उपलब्धता वाढेल. हे शेड्यूल आता आपल्याला 2 महिने वापरलं पाहिजे. 2 महिन्याच्या पुढचं शेड्यूल आपण नंतर बघणार आहोत. तिसरी महत्त्वाची गोष्ट, आता बागांना सेकंडरी आणि मायक्रोन्यूट्रिएंट देण्याची वेळ आहे, हेही आपण लक्षामध्ये घ्या. आणि म्हणून प्रति 1000 झाडांना 10 किलो झिंक सल्फेट, 10 किलो फेरस सल्फेट, 10 किलो मायक्रोन्यूट्रिएंटचं कॉम्बीचं मिक्सचर, 10 किलो सल्फर, 10 किलो प्लांटो ग्रॅन्युल किंवा आपल्याला त्याच्यासोबत निंबोळीची पेंड असेल किंवा वर्मी कंपोस्ट असेल तेही आपण टाकू शकतो. 5 किलो बोरॅक्स आपल्याला त्यासोबत द्यायचं आहे. असं हे शेड्यूल आपल्याला इमिजिएट फॉलो करणं गरजेचं आहे. हा मायक्रोन्यूट्रिएंट आणि सेकंडरीचा बेसल डोस आपल्याला त्वरित टाकणं गरजेचं आहे. हे आपण लक्षामध्ये घ्या, जेणेकरून आपल्या बागेची वाढ चांगली आहे. बागेची वाढ चांगली आहे हे कसं आपण ओळखणार? पहिल्या पानापेक्षा येणारं पान हे मोठं निघलं पाहिजे. 2 पानातलं अंतर 4 इंचापेक्षा कमी असता कामा नये. बागेमध्ये पानांचा गुच्छ तयार होतोय असं दिसायला लागलं म्हणजे मुळाच्या कक्षेमध्ये एकतर पाण्याचा ताण पडलेला आहे, पाऊस नाही म्हणून जमीन सुकलेली आहे, पाऊस नाही आणि ढगाळ वातावरण आहे म्हणून आपण ठिबक सिंचन चालवत नाही आहे, त्या कारणाने ते होऊ शकतं. किंवा आपण फर्टिगेशन देत नाही आहे त्या कारणाने होऊ शकतं. किंवा आपण हाताने डोस टाकलेला आहे परंतु तो विरघडलेला नाही आहे, त्यामुळे बागेची वाढ थांबू शकते. पहिल्या पानापेक्षा दुसरं पान मोठं आलं पाहिजे, पानाची लांबी रुंदी चांगली असली पाहिजे, पानं फ्रेश निघली पाहिजे आणि झाड कायिक वाढेला लागलं पाहिजे. झाडाची सुदृढ वाढ होणे हे पुढे भविष्याच्यासाठी त्याचा घड आणि निस्वा चांगला येण्याच्यासाठी गरजेचं आहे. आणि म्हणून या ज्या दुष्काळी परिस्थिती आपण ज्याला म्हणतो, कमी पावसाची परिस्थिती आपण म्हणतो, त्यामध्ये हे काम आपल्याला अत्यंत महत्त्वाचं आहे, ते केलं पाहिजे. ज्या बागा छोट्या आहे, साधारण जूनची लागवड आहे शेवटची किंवा जुलैची लागवड आहे, या लागवडीमध्ये रावेर, मुक्ताईनगर, बऱ्हाणपूर या जिल्ह्यामध्ये CMV येण्याची शक्यता आहे आणि म्हणून CMVसाठी आपण मोठ्या प्रमाणामध्ये त्याला
इन्सेक्टिसाईडचा स्प्रे घेऊन व्हेक्टरला सुद्धा कंट्रोल करणं गरजेचं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जे आठवड्याचा सेकंडरीचा डोस आहे तोही सुद्धा आपल्याला इमिजिएट चालू करणं गरजेचं आहे. प्रति आठवड्याला 2 ते 2.5 किलो कॅल्शियम नायट्रेट, 300 ग्रॅम ॲमिनो ॲसिड, साधारणपणे पाव किलो ह्युमिक ॲसिड, साधारणपणे 150 ग्रॅम त्यामध्ये सिलिकॉन, हा डोससुद्धा आपल्याला दर आठवड्याला प्रति हजारी फर्टिगेशनच्या माध्यमातून सोडायचा आहे. कारण बागेला नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम, सल्फर म्हणजे 3 प्रायमरी इलेमेंट, त्याच्यानंतर 3 सेकंडरी इलेमेंट आणि उरलेले 16-17 सूक्ष्म अन्न घटक हे नियमितरित्या संतुलितरित्या देणं गरजेचं आहे. काही अमिनो ॲसिड सारखे ग्रोथ प्रमोटर देणं गरजेचं आहे. हे आपण लक्षामध्ये घ्या. बागेचं व्यवस्थापन अचूक करा आणि विपरीत परिस्थितीमध्ये बागेची वाढ थांबणार नाही यासाठी काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद.